So, student, I welcome all of you in this session. Today we are going to study the topic of nervous system, comparative anatomy of vertebrate brain. यात आपण पार्ट फर्स्ट असं म्हटलेलं आहे, बेसिक स्ट्रक्चर अँड फंक्शन्स ऑफ ब्रेन. Since 12th you are studying the nervous system. In 12th you studied the brain of human, and you are very known about the functions of the different parts of the brain, structure of the brain, and almost things that you have studied in 12th. Even though you studied the brain of frog in BSc first, you studied brain of rat or mammal in SY BSc, and brain of bird in SY BSc practical. So you are very well known to this topic. So today I am going to start the first part of nervous system, that is the basic structure and functions of the brain. आता बघा, हे जे पार्ट मी पाडलेले आहेत, हे कशासाठी पाडलेले आहेत? ऍक्च्युली टॉपिकचं नाव आहे नर्वस सिस्टीम, कंपॅरेटिव्ह अॅनाटॉमी ऑफ वर्टेब्रेट ब्रेन. नर्वस सिस्टीम अँड कंपॅरेटिव्ह असे दोन शब्द आहेत. कंपॅरेटिव्ह म्हणजे यू हॅव टू स्टडी ब्रेन ऑफ फिश, ॲम्फिबिया, रेप्टाइल, बर्ड्स अँड मॅमल, आणि त्याचं आपल्याला कंपॅरिझन करायचं आहे. आणि त्यातलं तुम्ही पार्ट पाडलेला आहे. एक पहिला जो तुम्हाला माहित आहे तो बेसिक स्ट्रक्चर अँड फंक्शन्स ऑफ द ब्रेन. तर आपण पहिल्यांदा बेसिक स्ट्रक्चर अँड फंक्शन्स बघणार आहोत. आपल्याला माहिती आहे की दिस इज द ह्युमन ब्रेन, अँड ब्रेन कंट्रोल्स ऑल बॉडी पार्ट्स, systems. Even though all body is under control of the brain, there are many systems to regulate and control the body, including hormones or pituitary glands, various hormones, and especially brain is the master of our body. It regulate and control the different systems and parts of body. माणसाचा मेंदू हा आपल्याला माहिती आहे की माणसाचा मेंदू एका दिवसामध्ये तयार झालेला नाही. आपल्याला माहिती आहे की जवळपास आपल्या पृथ्वी तलावरती जवळपास 3800 ते 4200 वर्षापूर्वी, म्हणजे 3,500 ते 4,000 वर्षापूर्वी त्या पृथ्वीवरती ॲनिमल तयार झाला. आणि माणसाला पृथ्वीवर आलेला फार वर्ष झालेली नाही. माणूस फार अलीकडे आलेला आहे. म्हणजे जवळपास 3,500 ते 4,000 कोटी वर्षापूर्वी या पृथ्वीवरती पहिला प्राणी जन्माला आला. आणि त्यानंतर आज आपण बघतो की एक 10,000 वर्ष ह्या माणसाला पृथ्वीवरती, ज्याला मॉडर्न मॅन असं म्हणतो, फक्त 10,000 वर्ष झालेले आहेत. त्यामुळे माणसाच्या ब्रेनमध्ये जे काही प्रगती झालेली आहे, डेव्हलपमेंट झालेली आहे, थ्रू सिरीज ऑफ प्रोसेस ऑफ इव्होल्युशन. म्हणजे प्रिमिटिव्ह ब्रेन पासून आपण या ठिकाणी मॉडर्न मॅनचा जो ब्रेन आहे इथपर्यंत डेव्हलपमेंट केलेलं आहे. आता बघा, आपल्याला माहिती आहे की माणसाचा मेंदू हा एका दिवसामध्ये तयार झालेला. 10,000 वर्षापूर्वी जरी माणूस आला. हॅलो, आवाज येतोय का? बोला. तर पहिला जो माणूस आहे तो एक 1.5 मिलियन इयर, म्हणजे 1.5 कोटी वर्षापूर्वी अस्तित्वात आलेला आहे. आणि मॉडर्न मॅन जो आहे, प्रिमिटिव्ह मॅन वेगळा आणि मॉडर्न मॅन वेगळा. तर अशा पद्धतीने आपल्याला माहिती आहे की ह्या मेंदूची डेव्हलपमेंट आहे ती एका दिवसाची नाही. प्राथमिक अवस्थेमध्ये चिंपांजी आणि गोरिला, दे आर ऑल्सो प्रायमेट. होमोसेपियन आपण माणसाला म्हणतो, मॉडर्न मॅनला. पण चिंपांजी आणि गोरिला ह्या जर प्राण्याचं ब्रेन बघितला तर त्याची जी कॅपॅसिटी आहे, क्रॅनियल कॅपॅसिटी ज्याला आपण, तो जर मेंदूची साईजचा विचार केला तर ह्या क्रॅनियम मध्ये 325 to 510 cc कॅपॅसिटी आहे या क्रॅनियल कॅपॅसिटी. दुसरं त्यानंतर थोडंसं जर बघितलं
तर साईज ऑस्ट्रेलोपिथिकस जो मॅन इव्होल्युशन मधला सिरीज मध्ये घटक आहे त्याची ब्रेनची साईज मात्र थोडीशी कमी झालेली असते 350 ते 400 सीसी एवढी साईज आहे. आता हे आपल्याला अभ्यासाला नाही, लक्षात घ्या, हे तुमच्या माहितीसाठी देतो. पेकिंग मॅन याच्या मेंदूची क्रॅनियल कॅपॅसिटी जी आहे 850 ते 1200 सीसी झालेली आहे. म्हणजे लक्षात घ्या, जसं इव्होल्युशन पुढे होत गेलेलं आहे ते इव्होल्युशन होत असताना मेंदूची साईज वाढत चाललेली आहे. निअँडरथल मॅन याची जर क्रॅनियल कॅपॅसिटी जर बघितलं तर 1450 सीसी आहे. 1450 सीसी म्हणजे लक्षात घ्या तुमच्या मेंदूची साईज पुढे पुढे जात हे वाढत गेलेले आहे. पुढे आपण बघतो त्याच्या पुढची स्टेज आहे, मध्ये आपण ऑस्ट्रेलोपिथिकस वगैरे हे आपण काय बघणार नाही, पण क्रोमॅग्नन मॅन की हा मॉडर्न मॅनच्या अगोदरचा जो आहे हा क्रोमॅग्नन मॅन की ज्यानं पेंटिंगचं नॉलेज त्याला होतं, ज्यानं डोमेस्टिकेशन किंवा पाळीव प्राणी सांभाळायला सुरुवात केली, तो आहे तो क्रोमॅग्नन मॅन. आणि त्याच्या एक ब्रेन साईज 1650 म्हणजे 1650 सीसी. आणि आता जो आपण माणूस बघतो होमोसेपियन्स मॉडर्न मान ज्याला आपण म्हणतो त्याची क्रॅनियल कॅपॅसिटी 1300 ते 1600 सीसी आहे. म्हणजे लक्षात घ्या तुमच्या इव्होल्युशनल प्रोसेस मध्ये ब्रेनची डेव्हलपमेंट हे होत गेलेले आहे. आता हे कशासाठी सांगायचं की आपल्याला काही गोष्टी आपल्या फॅक्ट्स माहिती असायला पाहिजे. साईज जर बघितली, वजन जर बघितलं आपल्या मेंदूचं तर साधारणतः 1.5 kg म्हणजे 1.5 किलो हे वजन आहे. आणि हे जे वजन आहे ते 2% ऑफ आवर बॉडी वेट, आपल्या बॉडी वेटच्या 2% हे वजन आहे. दुसरी इंटरेस्टिंग फॅक्ट अशी आहे की मॅन मध्ये आणि वुमेन मध्ये थोडासा ब्रेन साईज मध्ये फरक आहे. म्हणजे पुरुषांच्या मध्ये मेंदूची साईज 1260 1250 सेंटीमीटर स्क्वेअर मध्ये असते, तर तीच साईज फिमेल मध्ये किंवा वुमेन मध्ये 1130 स्क्वेअर सेंटीमीटर आहे. म्हणजे कम्पॅरेटिव्हली ह्युमन मध्ये स्त्रियांचा मेंदू हा छोटा असतो. पण दुसरी कशी महत्वाची गोष्ट आहे की आपल्याला माहिती आहे की आपल्याला 2 मेंदूचे हेमिस्फिअर आहेत, 2 भाग आहेत, एक लेफ्ट हेमिस्फिअर आणि राईट हेमिस्फिअर. तर ही पण फॅक्ट आपल्याला माहिती पाहिजे की आपला जो लेफ्ट हेमिस्फिअर आहे तो लँग्वेज आणि स्पीच त्याचबरोबर मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन साठी फार महत्वाचं आहे. म्हणजे जे काही मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन होतात, स्पीच म्हणजे बोलण्याचं तंत्र किंवा भाषा शिकण्याचं तंत्र हे आपल्या डाव्या मेंदूच्या हेमिस्फिअर मध्ये होतं. आणि दृष्टी आणि दृष्टी आणि आवाज याची जी काही प्रोसेस करण्याचे जी किंवा स्पेशल स्किल्स आहेत, स्पेशल स्किल किंवा चित्रकारिता, आर्टिस्टिक कलाकारी, हे सगळं राईट हेमिस्फिअर कंट्रोल करतो. म्हणजे आपल्याला माहिती पाहिजे की आपल्या डोक्यातील मेंदू आहे तो एकत्र काम करत आहे. त्याच्यामध्ये असणारे 2 हेमिस्फिअर जे आहेत ते हेमिस्फिअर वेगवेगळ्या पद्धतीनं काम करत असतात. दुसरी आणखी इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की पुरुषांच्या मध्ये लेफ्ट हेमिस्फिअर काम करतो फक्त, आणि स्त्रियांच्या मध्ये मात्र दोन्ही हेमिस्फिअर कार्यरत असतात. म्हणजे डिसिजन मेकिंग मध्ये स्त्रिया अतिशय क्विक असतात, चटकन निर्णय घेतात. आणि त्याचं कारण असं आहे की त्याच्यामध्ये जो व्हाईट मॅटर आहे स्त्रियांच्या मध्ये तो ऍक्टिव्ह असतो आणि त्याच्यामध्ये डिसिजन मेकिंग चांगल्या पद्धतीने होत असतं. या पुरुषांच्या बाबतीमध्ये कसं नसतं, पुरुष सिंगल टास्किंग असतात. आपल्याला माहिती आहे आपल्या घरात मध्ये तुम्ही जर बघितलं तुमची आई एका वेळी 8-10 गोष्टी करत असते किंवा जास्तच असतात. म्हणजे इकडे स्वयंपाकघरात असेल तर त्यांचं लक्ष किचन मध्ये बेडरूम मध्ये झोपलेल्या आपल्या मुलाकडे असतं, उठलंय की नाही बघायचं असतं. त्याचबरोबर आपल्या गोठ्यातल्या गायीच्याकडे लक्ष असतं किंवा मोबाईल चार्जिंग लावलेला आहे तो चार्ज झाला असेल, इकडं दूध उकळायला ठेवलेलं असतं, इकडं चपाती किंवा पोळी भाजायला घेतलेली असते. म्हणजे मल्टी टास्किंग असतात. एका वेळी त्यांच्या डोक्यात अनेक काम करण्याची क्षमता असते. त्या कम्पॅरेटिव्ह केलं तर पुरुषांच्या मध्ये मात्र तशी नसते. स्त्रिया भावनिक असतात आणि ती दिलेली देणगीच आहे, म्हणजे जन्मजात देणगी आहे आणि ती मेंदूचं काम आहे. स्त्रिया
पुरुषांपेक्षा स्त्रियांच्याकडे शब्दसंग्रह भरपूर असतो आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आठवणीची साठवण जी म्हणतो ती स्त्रियांच्या मेंदूमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये होत असते आणि म्हणून स्त्रियांचा मेंदू हा पुरुषांपेक्षा सुपिरियर असतो. काही गोष्टीमध्ये पुरुष सुपिरियर असतात पण खऱ्या अर्थानं सुपिरियर म्हणलं तर स्त्री असतात आणि म्हणून हा थोडंसं काही आपल्याला माहिती असावी गोष्टी म्हणून सांगितलेल्या गोष्टी आहेत. याचा आपल्या अभ्यासक्रमाची काही संबंध नाही पण आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की ब्रेनचा विकास होत असताना डेव्हलपमेंट ऑफ ब्रेन सिन्स इव्होल्युशन द मॉडर्न मॅन बिकम मोर सुप्रीम ऑन अर्थ. म्हणजे पाठीमागून सर्वात उशिराने जे इव्हॉल्व्ह झाला असला तरी माणूस हा त्याच्या मेंदूमुळे सुप्रीम झालेला आहे. कारण डिसिजन मेकिंग थिंकिंग ही जी पॉवर आहे फक्त ह्युमन ब्रेन मध्ये आहे. बाकीचे प्राणी सुद्धा डेव्हलप थिंकिंग करतात, त्यांना मेमरी असते, थिंकिंग असतं, पण माणसाला भाषा येते आणि भाषा जी आहे हे सगळ्यात महत्वाचं माध्यम असल्यामुळे माणसाने या पृथ्वीतलावरती आपलं स्वतःचं राज्य निर्माण केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं हा ब्रेन आपण ह्युमनचं बघितलेलं आहे. आपल्याला काही गोष्टी माहित असणं जरुरीच आहे. एक पहिली गोष्ट अशी आहे की एक मिनिट ब्रेनचे अनेक पार्ट आहेत. जॉईन झालेले आहेत सगळे. मला वाटतं बहुतांश 15-13 जण जॉईन झालेले आहेत. शिवानी दिघे जॉईन होत आहेत. ठीक आहे, ओके. कोण बाहेर पडले? अजून एक कोणतरी बाहेर पडलेलं आहे. आता आपण ब्रेनचे पार्ट बघणार आहे. आपल्याला माहिती आहे की ब्रेन इज डिवाइडेड इंटू 3 पार्ट: फोरब्रेन, मिड ब्रेन अँड हाइंड ब्रेन. हे बेसिक तुम्हाला झालेलं आहे, तरी पण मी थोडंसं रिपीट करतो. बघा, ब्रेनचे 3 पार्ट आहेत. ब्रेन इज मेजरली डिवाइडेड इंटू 3 पार्ट: फोरब्रेन, मिड ब्रेन अँड हाइंड ब्रेन. Forebrain is also considered as the prosencephalon, midbrain is considered as mesencephalon, and hindbrain is considered as rumescephalon. या वेळेपर्यंत आपण फक्त एवढेच म्हणणार आहे. prosencephalon, mesencephalon and rumescephalon, these are very important words. We have to discuss in the next topic. So look here, forebrain consists of again 3 parts. That is the olfactory lobe, cerebrum or cerebral hemisphere, and diencephalon. So let us see about the cerebrum or cerebral hemisphere. Cerebral hemisphere means there are presence of two hemisphere, half of the brain, hence called cerebral hemisphere. Cerebrum च्या बाबतीत मध्ये कसं आहे की undivided brain is called as cerebrum. त्याचं उदाहरण देतो तुम्हाला. It is present in fishes. Cerebrum is undivided, म्हणजे cerebral फिश मधलं जे ब्रेन आहे त्याच्यामध्ये cerebral divided नसतं किंवा सेरेब्रल हेमिस्फिअर नसतात, त्याला सेरेब्रम म्हणतात. बाकीचे ॲनिमल जे आहेत, फ्रॉम एम्फिबियन्स टू मॅमल, दे हॅव सेरेब्रल हेमिस्फिअर, लेफ्ट सेरेब्रल हेमिस्फिअर अँड राईट सेरेब्रल हेमिस्फिअर. Second part is the midbrain. It consists of only one part, that's the optic lobe. And the third part of a brain is the hindbrain. It consists of 2 parts, that is cerebellum and medulla oblongata. म्हणजे these are the divisions of a brain. And these are the basic parts of the brain: forebrain, midbrain, hindbrain. Forebrain consists of olfactory lobe, cerebral hemisphere, and diencephalon. Midbrain consists of optic lobe, and hindbrain consists of cerebellum and medulla oblongata. Now look at the forebrain. Forebrain consists of how many parts? 3 parts. Look here. It consists of olfactory lobe, cerebrum or cerebral hemisphere, and diencephalon. Olfactory lobes are present most anterior end of brain. Cerebrum is the largest part of the brain, or cerebral hemisphere is the largest part of the brain, and diencephalon is present on posterior surface of the cerebral hemisphere. Its roof is a non-nervous and highly vascular, forming anterior choroid plexus. So look here. What are the functions? Olfactory lobes are concerned with the sense of smell. Olfactory lobes are concerned with the
sense of smell. Next part is the cerebral hemisphere or cerebellum. Cerebral hemisphere involves many functions. It is center for intelligence, memory, will, emotion, decision and choleric reactions. म्हणजे आपल्याला माहिती आहे की सेरेब्रल हेमिस्फिअर हा आपल्या बॉडीमध्ये सर्वात महत्त्वाचं काम करतो. जितकं मोठं सेरेब्रल हेमिस्फिअर तितका प्राणी बुद्धिमान असं म्हणलं जातं. पण लक्षात घ्या तुमच्या की माणसाच्या बॉडी वेटच्या 2% हे वेट आहे ब्रेनचं आपल्या, आणि बाकीच्या प्राण्यामध्ये डोकं मोठं असलं म्हणून ब्रेन मोठं असतं असं नाही. फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर डायनासॉर हा प्रचंड ह्यूज ॲनिमल होता, मात्र त्याचा ब्रेन अतिशय छोटा होता, लिंबा एवढा ब्रेन होता, आणि त्यामुळे तो सर्वाइव्ह होऊ शकला नाही. त्याच्या अगेन्स्ट आपण माणसाचं बघतो, माणसाचा ब्रेन हा सगळ्यात मोठा आहे ॲज कम्पेअर्ड टू द बॉडी साईज अँड वेट, आणि म्हणून माणूस हा सुप्रीम आहे. तर याचं कारण काय, इंटेलिजन्स, मेमरी, विल, इमोशन अँड व्हॉलंटरी ऍक्शन्स कंट्रोल करण्याचं ते सेंटर आहे. नंतर डायन्सेफलॉन हा अतिशय महत्वाचा पार्ट आहे विषयामध्ये. It is a center for spontaneous movement and it also involved in the metabolism of carbohydrate and fat. लक्षात घ्या तुमचं, it involves in spontaneous movement. Spontaneous म्हणजे काय, पण साधारण उदाहरण म्हणजे उत्स्फूर्तपणे, अचानकपणे, म्हणजे आपण बेसावतपणे काही गोष्टी आपल्याला होत असतात. अचानकपणे आपल्याला पायाखाली काटा टोचला किंवा आपल्याला काही अंधारात पाठीमागे जिथं आपल्याला दिसत नाही अशा पद्धतीने काय आपल्याला हे जर झालं, काय इजा होत असेल, तर आपल्याला सावध करण्याचं काम हा ब्रेन डायन्सेफलॉन करत असतो. आणि त्यातला सर्वात महत्वाचा पार्ट म्हणजे कुठला आहे, तो आहे तो पिट्युटरी ग्लँड, हायपोथॅलॅमस अँड पिट्युटरी ग्लँड. Pituitary gland is present on ventral side of the brain, and it is a part of diencephalon. And as all of you know, the pituitary gland is called as an orchestra of endocrine gland present inside the body. म्हणजे पिट्युटरी ग्लँड जी अशी ग्लँड आहे की आपल्या शरीरामध्ये इतर ज्या ग्लँड असतात, एंडोक्राइन ग्लँड म्हणजे पिट्युटरी ग्लँड, ॲड्रेनल ग्लँड, देन गोनॅड्स, थायरॉइड, पॅराथायरॉइड, ह्या ग्लँड कंट्रोल करण्याचं काम हे पिट्युटरी ग्लँड करतो, आणि म्हणून त्याला मास्टर एंडोक्राइन ग्लँड. म्हणजे फोरब्रेन हा इम्पॉर्टंट पार्ट आहे. त्याच्यामध्ये ऑल्फॅक्ट लोब, सेरेब्रल हेमिस्फियर आणि डायन्सेफलॉन. Olfactory lobe controls sense of smell. The cerebral hemisphere is the center for intelligence, memory, will, emotion, and voluntary action. And the diencephalon is involved in the spontaneous movement. It also controls the metabolism of carbohydrate and fat, and it also involves in the as a pituitary gland regulate and controls the endocrine gland present inside of the body. Next part is the midbrain. Midbrain consists of only one part, that is the optic lobes. Optic lobes आपल्याला माहिती आहे की ऑप्टिक लोब आर कन्सर्न द सेन्स ऑफ साइट. ऑप्टिक या शब्दाचा अर्थ आहे विजन. ऑप्टिक या शब्दाचा अर्थच आहे विजन, आणि दिस इज द मेन पार्ट ऑफ व्हिज्युअलायझेशन, ओनली वन पार्ट. इट्स फंक्शन इज द सेन्स ऑफ साइट और विजन. आपल्या दृष्टी ज्ञान या ऑप्टिक लोब मुळे. हॅलो, आवाज येतोय का? भोसले सर, आवाज येतोय का? एनी इंटरप्शन? हॅलो हॅलो सर, आवाज कट होते मध्ये मध्ये. सर थोडा थोडा आवाज कट होतोय, आवाज येत नाही व्यवस्थित. मला नेटवर्क आहे, बरं मला नेटवर्क आहे ना, ठीक आहे. हॅलो, हा, पुढचा जो पार्ट आहे तो हाइंड ब्रेन आहे. हाइंड ब्रेन पोस्टीरियर पार्ट असतं, पोस्टीरियर पार्टला आपण हाइंड ब्रेन म्हणतो. It consists of two parts, cerebellum and medulla oblongata. Cerebellum, bellum balance. It controls the balance of body. आपण ज्याला छोटा मेंदू म्हणतो, काठीमागच्या बाजूला असतो,
आणि तो सेरेबेलम आहे. आणि त्याच्यानंतर जो दुसरा पार्ट आहे त्याच्या शेवटचा इट इज मोस्ट पोस्टेरियर पार्ट ऑफ द ब्रेन इज कॉल्ड एज मेडुला ऑब्लंगेटा. मेडुला ऑब्लंगेटा is controls the involuntary actions while cerebellum controls the balance of body or equilibrium. तोल सांभाळण्याचं काम हा सेरेबेलम करत असतो. आणि मेडुला ऑब्लंगेटा आहे इट कंट्रोल्स द इन्व्हॉल्युंटरी ऍक्शन्स. विच आर द इन्व्हॉल्युंटरी ऍक्शन्स? आपल्याला माहिती आहे की आपल्या शरीरामध्ये हार्ट, रेस्पिरेशन आणि movement or churning movement of alimentary canal, we call it as a peristalsis. Heartbeat, respiration and peristalsis, these are the three main functions which are controlled by the medulla oblongata and they are called as involuntary. Involuntary म्हणजे काय? The activities or actions which are not under the control of our will power. आपल्या इच्छाशक्तीच्या कंट्रोल मध्ये नसतात, त्याला आपण म्हणतो इनव्हॉलंटरी. आणि आपण थांबू शकत नाही हार्टबीट किंवा रेस्पिरेशन थांबू शकत नाही आणि डायजेशन थांबू शकतात. एकदा फूड स्टमक मध्ये गेलं, एलिमेंटरी कॅनल मध्ये गेलं की डायजेस्टच होणार. एकदा हार्ट सुरू झालं की ते मरेपर्यंत चालूच राहणार. जेव्हा आपण समजतो की बायोलॉजिकल डेथ कधी म्हटलं जातं, कोमामध्ये ब्रेन डेथ होऊ शकते, पण हार्ट जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत तो ॲनिमल डेड आहे असं समजलं जात नाही. त्याला आपण बायोलॉजिकल डेथ असं म्हणतो. आणि तिसरं रेस्पिरेशन इज ऑल्सो मोस्ट इम्पॉर्टंट फिजिओलॉजिकल ऍक्टिव्हिटी इन आवर बॉडी. रेस्पिरेशन आहे, आपल्या ऑक्सिजन आत येतो आणि तो वापरला जातो मेटाबॉलिक ऍक्टिव्हिटीसाठी. अँड ऍट द प्रोसेस ऑफ metabolic activity, carbon dioxide is produced and this carbon dioxide is thrown outside body with the help of lung. म्हणजे हार्ट आपण थांबवू शकत नाही. This heart is controlled by medulla oblongata. Respiration is also controlled by medulla oblongata. And third part is the alimentary canal, that's called as peristalsis or churning movement. It is also not controlled by other part, it is controlled by medulla oblongata. Hence we call it as involuntary movement or involuntary actions. So these are some functions of the brain. किती लक्षात बघा, हे बेसिक पार्ट्स आहेत. हे पार्ट्स तुम्ही पूर्वी स्टडी केलेलं. ॲनिमल बदलला म्हणून तिचे फंक्शन्स बदलत नाही. ॲनिमलच्या ब्रेनचे फंक्शन्स बदलत नाही, ते फंक्शन्स राहतात. भाषा बोलता येत नसेल म्हणून काय त्या ॲनिमलला ब्रेन नसतो असं नाही. त्यालाही प्रत्येक ॲनिमलला त्याची भाषा असते. तसं या ठिकाणी सुद्धा आपण ह्युमन बद्दल गृहीत धरायचं नाही. एव्हरी ॲनिमल controlled under the control of brain and it controlled by different parts of the brain. आणि म्हणून आपल्याला बेसिक स्ट्रक्चर अँड फंक्शन्स माहिती पाहिजे. म्हणजे फिश मध्ये ऑल्फॅक्टरी लोब जरी असले तर त्याचं फंक्शन तेच आहे, सेन्स ऑफ स्मेल. मेडुला ऑब्लंगेटा कुठल्याही ॲनिमलचा असो, ॲम्फिबी असो, रेप्टाइल असो, बर्ड असो, मॅमल असो, हे मेडुला ऑब्लंगेटा फंक्शन हे सेम आहे. They controls the heartbeat, they control respiration, they control peristalsis or churning movement. तर अशा पद्धतीने हे काही बेसिक पार्ट्स आणि फंक्शन्स आहेत. लक्षात ठेवायचं की हे पार्ट्स स्ट्रक्चरल डिफरंट आहेत बट फंक्शन इज द सेम. फंक्शनली ऑल पार्ट्स ऑफ इन ॲनिमल आर सेम, फक्त स्ट्रक्चर त्याचं वेगवेगळं आहे. सो हिअर वी कंप्लीटेड दी first part, that is basic parts of the brain and their functions. Here summary of topic, आपल्याला काय काय बघायचं आहे ते आपण बघतो. Olfactory lobes, the function दिलेले part of the brain associated with the sense of smell. Second part, cerebrum or cerebral hemisphere, it involves in the intelligence, memory, decision, will, emotion and voluntary actions. Optic lobe, it is associated with sense of sight or vision. Then cerebellum involves in the control of body balance, or it
कंट्रोल द इक्विलिब्रियम ऑफ बॉडी. आणि पुढचा जो पार्ट आहे एम्ब्रियोनिक ब्रेन, हा पण पुढच्या व्याख्यानामध्ये घेणार. एम्ब्रियोनिक ब्रेन इज कॉल्ड एज एन्सेफेलॉन. प्रायमरी सेरेब्रल व्हेसिकल्स आर, जसं आपण पहिल्या हेडिंग मध्ये फोरब्रेन, मिडब्रेन अँड हाइंड ब्रेन. फोरब्रेनला प्रोसेन्सेफेलॉन, मिडब्रेनला मेसेन्सेफेलॉन आणि हाइंड ब्रेनला रुमेन्सेफेलॉन असं म्हणतात. लक्षात घ्या तुमच्या, त्याला तसं नाही म्हणायचं. ड्युरिंग एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट the forebrain is developed from prosencephalon, midbrain is developed from mesencephalon, and hindbrain is developed from rumencephalon. तर ते कशी डेव्हलपमेंट होते ते आपण पुढच्या भागामध्ये बघणार. there are some point to be remember. cranial nerve that leads to and from the brain, ज्या नर्व ब्रेन पासून अराइज होतं त्याला आपण cranial nerve होतो. spinal nerve main pathway to and from the brain, आणि तिसरे स्पायनल nerve that leads to and from the spinal cord. म्हणजे स्पायनल नर्व वेगळा, स्पायनल कॉर्ड वेगळा. स्पायनल कॉर्ड सेरेब्रल हेमिस्फियर किंवा सॉरी ब्रेन पासून वर्टेब्रल कॉलम मध्ये जातो आणि स्पायनल नर्व ह्या स्पायनल कॉर्ड पासून निघतात आणि म्हणून आपण त्याला स्पायनल नर्व असं म्हटलेलं आहे. मित्र, टॉपिक कसा, सुषमा कोण आहेत, पुढचा जो पार्ट आहे टॉपिक असणार आहे तो सेकंड टॉपिक, नॉट टॉपिक इज द पार्ट. मी पार्ट पाडलेले आहेत. एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट ऑफ ब्रेन. इट इज व्हेरी नेसेसरी टू अंडरस्टँड द एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट ऑफ ब्रेन. पुढचा जो टॉपिक आहे त्याच्यावरती रिमेनिंग पार्ट हा ह्याच्यावरती अवलंबून आहे आणि म्हणून तुम्हाला हे आवश्यक आहे. मी हे माझं प्रेझेंटेशन प्लस व्हिडिओ या ह्याच्यावरती आपण टाकणार आहे. तर त्या माझ्या युट्यूब लिंक वरती किंवा ब्लॉग वरती तुम्ही हे पाहू शकता किंवा क्लासरूम मध्ये आपण जाऊन त्या ठिकाणी लिंकला क्लिक केलं तर तुम्हाला मटेरियल, स्टडी मटेरियल बघायला मिळेल. तर आपण सगळ्यांनी वेळ काढून, आता कोणाला मयूर पाटील काय झाले सारखी येतात जात आहेत, मयूर पाटील शेवटी काय पण जॉईन झालेले आहेत. तर सर्वांचे मी पुन्हा एकदा आभार मानतो आणि वेळात वेळ काढून तुम्ही या ठिकाणा आलात, लेक्चर ऐकलं आणि हे लेक्चर ऐकायचं नाही तर पुन्हा ते रिपीट बघायचं आहे. तर पुन्हा एकदा सगळ्यांचं आभार मानतो आणि मी या ठिकाणी माझं प्रेझेंटेशन थांबवतो. बा कुणाची काय, हा बोला की.